वेलकम टू शेलटकर्स किचन. आज मी बनवणार आहे अरोमा राईस. राईस वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही केले असतील. जिरा राईस केला असेल, मटर राईस केला असेल, पनीर राईस केला असेल, बिर्याणी राईस केला असेल, पण हा राईस खूपच छान लागतो. अरोमा राईस नुसत्या नावानेच आणि त्याच्याकडे बघूनच तोंडाला पाणी सुटणारा हा राईस कसा करायचा ते आता आपण बघूया. अरोमा राईस करण्यासाठी मी 1 वाटी तांदूळ धुवून घेतलेला आहे. इथे मी बासमती तांदूळ घेतलाय. तुम्ही साधा कोलम घेतलात किंवा दुसरा कुठलाही तांदूळ घेतलात तरी चालेल. 2 मी तमालपत्र घेतलेत आणि 1 मसाला वेलची. बासमती राईस धुवून घेतलेला आहे. सोक करायची गरज नाही आपल्याला. ताबडतोब धुवून आपल्याला फोडणीला टाकायचं आहे. कुकर मी गरम करत ठेवलाय. आता त्याच्यात मी 1 चमचा साजूक तूप घालणार आहे. साजूक तुपामध्ये आता तमालपत्र आणि 1 मसाला वेलची घालणार. थोडंसं फ्राय होऊ देणार आहे आणि मग आपल्याला त्याच्यात तांदूळ टाकायचे. थोडंसं 1 मिनिटासाठी मी परतून घेतलंय. आता त्याच्यात मी हे तांदूळ घालते. तांदूळ घातल्यानंतर 1-2 मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता त्याच्यात मी 1 वाटी तांदळाला 1.5 वाटी पाणी घालणार आहे. व्यवस्थित मी ढवळून घेते आहे. व्यवस्थित ढवळून घेतलेलं आहे मी. आता ह्या कुकरला मी झाकण लावते आहे आणि फक्त 2 शिट्ट्या करून घेणार आहे. अरोमा राईस आपला तयार होईल. 2 शिट्ट्या झाल्यानंतर मी कुकर उघडलाय. ते मी बघू शकता हा राईस किती छान झालेला आहे. अरोमा म्हटलं की सुगंध. जेव्हा कुकरच्या शिट्ट्या होत असतात तेव्हा ह्याचा सुगंध पूर्ण घरभर दरवळतो. त्या सुगंधानेच सर्वांची भूक चाळवते. तेव्हा हा भात जेव्हा तुम्ही करायला घ्याल तेव्हा थोडा जास्तच करा. डाळ तडक्याबरोबर खाऊ शकता. कुठल्याही ग्रेव्ही बरोबर खाऊ शकता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. नवीन नवीन पदार्थ खात राहा, करत राहा, मुख्य म्हणजे मजेत राहा. आपण लवकरच भेटूया शेलटकर्स किचनच्या एका छान नवीन खमंग आणि खुसखुशीत रेसिपी सोबत. सर्वांनी वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिला याकरता सर्वांचे मनापासून धन्यवाद.